दत्तूवर कविता. रांजणकावी टिळकांनी दत्तूवर पुष्कळ कविता लिहिल्या, मात्र काळाच्या तडाख्यातून आतापर्यंत त्यापैकी फार थोड्या उरल्या आहेत. 16/2/94 दत्तू मजेने घेऊन रायपूरला जावे असे मनाला वाटते. त्याप्रमाणे त्यास घेऊन वाटे शाळेतून एक पोरगा घेऊन स्टेशनवर पेन्शास भेटून 2 वाजता गाडीत. डब्यातून दत्तू खूप मजा करीत होता. झाले केवळ 30 मास पुरते ज्या बालकाच्या वया, ज्याला क्षुद्र पदार्थ दर्शन पुरे स आनंद नाचावया. धावत हिरंथात घेऊन उरी जरी ह्या लागी मी बैसतो, सांगू काय तदीय मौज तरी मी जिच्या सुखा भोगितो. ही सृष्टीच नवीन हीन आपुले हो जन्म जिच्या मधी, भासोनी नवला करेरी कितीतरी ह्या अर्भकाची सुधी. झाडे जीव वने नद्या सकल हे धावे असे पाहुनी, नाचे हसून ओरडे बघ म्हणे टाळ्या पेटी मोहुनी. वाटे भीतीन हात त्युजून मजला धावे गवाक्षाकडे, माझ्या मात्र उरी भरेच धडकी आता गमे हा पडे. दाबावे तरी हा रडेल भय हे व्यापी म्हणाला तसे, याचे कौतुक कोण हो पुरविता माझ्या विना तो असे. नैराश्य अग्निकणा सुमावर्ण ह्या ईर्ष फुलावरी, टाका यास धजे मदीय मन हे मी घेतले दोकरी. त्याला चुंबन दाविले सकल जे त्याने मनी इच्छिले, हर्षे मनमन की तदीय मन ते सांगू किती नाचले. 31/1/94 दत्तू बरोबर खेळलो, त्याला बाजा दिला तेव्हा. हरिक ते लववाद्य विलोकोनी, करीत नृत्य जणू शिशूच्या मनी. कितीतरी हसला वदला किती, मधुर शब्द मला न जया मिती. दत्तूचे चुंबन. 9/2/94 वृत्त विलंबित. त्रिभुवनी अति गोड सुधा हसे, वदती चाखियली कुणी ती नसे. तव शिशो मधुचुंबन घेतले, अमृत हेच खरे मज भासले. अमृत ही न रुचले अति पिता, परी तुला मज तृप्ती न चुंबत. जरी सहस्र दिनी घडली तरी सरस भूक गड्यान पहादुरी, नव मधु वचने तव बोबडी, परिसता अवघा दिन ही घडी. मज गमे न कळे मज कामनी, विसरतो आपणा तव लालनी. हे 1 2 3 4 10 हजार, झाली तरी न मज तृप्ती भुकेन पार. दे दे अजून मज चुंबन एक वार, बाळा तसेच मधु ते जगतात फार. एक दिवस पणसे यांची मुलगी नर्मदाबाई तेलंग्याला दिली होती. ती आमच्या घरी बसावायला आली होती. बरोबर तिचा 2-2.5 वर्षाचा मुलगा होता. त्याची व दत्तूची क्षणात दृढ मैत्री झाली. टिळक ही त्यांच्याबरोबर खेळू लागली. त्या प्रसंगी त्यांनी खाली दिलेली कविता केली. 15/2/94 दोघे शिशू समवयस्क, सुंदर 2-2.5 वर्षाचे. कळे जणू ते रम्य शोभती कोमल मधुसुमनांचे. अन्योन्याला पाहून फुलले किती हसले हर्ष, गोड बोबड्या वचनांचा ते शीतल पाऊस वर्षे. हृदये ती अव्याज सारखी प्रेम एक झाली, हातामध्ये हात घालून नाचती शिशू ज्या काळी. शरचंद्र ममत्या नानाला देई अपुला बाजा, सांगे काही भाषा त्यांची तोच जाणता समजा. अन्योनाला घेऊ पाहती कटीवर अंकी स्कंदी, नाना परीच्या लीला करती बालक ते आनंदी. अल्पथोरकी परिचित न तसे, भेद हा न येई मध्ये आडवा, त्या बाळांच्या प्रेमानंदी पाही. मनमन रिजले लीन जाहले, शोकाकुलही झाले. झाले माया विवश तसे ते वेदांतातही शिरले. बदलो पुढती बाळांनो तुम्ही असेच हो अज्ञान, रहा जन्मभर नाचा खेळा हसा नको धनमान. टिळक रायपूरला दत्तूला घेऊन गेले असता रात्री तो झोपेत दचकला. त्यावेळची कविता अशी आहे. जरा लोळला हलला बोलला तो, तरी घाबरा जीव होऊन जातो. पलंगावरून पडे का खाली, गमे स्वस्त मातेन हो झोप आली. दचकला 3दा प्रिय मी तसा, दचकलो 3दा न कळे कसा. नच शिशू ममता मज जागावी, उगीच भीती मणी अनुरागवी. आई घरी म्हणते छळ काय मेला, क्रोधे कधी सहज दे चपराक याला. मी चुंबले जवळ घेऊन मात्र बाळा, याच्यामुळे जरी न झोप पडले याला. सारे असो धन कलत्र न पुत्र मोह, माया महानदीतला आती गाढ दोह. सारी नदी तरुण जो अडवून जाय, तेथे तयान परपारद हो उपाय. तसेच दत्तूला एकदा खूप ताप आला होता. त्यावेळी खालील कविता टिळकांनी लिहिली.
ज्वरे गाळणी आली, शिथिल वपू होऊन पडला, कधी नाही एक क्षणभरही जो अस्वस्थ बसला. सदा ज्यांची चाले बडबड न तो शब्दही वदे, किती हाका मारी जन्नी परी तो उत्तर न दे. अवस्था ही पाहे प्रिय निज सुताची गडबडे, मुखा पाही त्याची हनू धरुनी बोले बहुरडे. मणी चिंता भीती अशुभ उपजे जे उडे, मुले जी गेली ती ती अजी जणू उभी खेळती पुढे. पोटा लावून हात ताप बघते अंगी मुलाच्या किती, कैशी शंभरदा घडीत चळली वाटे हिची ही मती. दाबी पाय शिरास थापटी बळे देते स्तनाला मुखी, मायेने नवसा करी कितीतरी पाहून चिंतामुखी. हा दृष्टीचा सर्व विकार ह्याला की कोप आला कुलदैवताला. मी फोडिले ना नवसास तिच्या, ह्या कल्पना येती मणी सतीच्या. नथ उतरुणी ठेवी नाक घासून बोले, उघडली जरी माझा बाळ रात्रीत डोळे, तरी तव नवसाला आधी फेडीन देवी. मग नथ आपुल्याही नासिका जाण लावी, तात्पर्य की यातच रात्र गेली. मलाही ती स्वस्त न झोप आली, उठोनी नाडीचा उगा पहावी की कल्पना भी. मी भलतीच करावी, वैद्यास मी आणून दाखविले बाळास. त्याने मज धैर्य आली झोप, परंतु नाही त्याची आहा ती निजली आहे.